नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर मंडळी, बरेच दिवसांत आपण आज चिकन आणलं आहे आणि आज आपण वेगळ्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत। तर मी अर्धा किलो चिकन घेऊन आलो आहे। तर आता हे स्वच्छ धुवून घेतो आणि नंतर आपण त्याची कृती बघूया। सर, चिकन आज कोणत्या पद्धतीने बनवणार आहेस? चिकन आपल्या रेग्युलर पद्धतीनेच बनवणार, पण आपण एक आज मसाला वेगळा वापरणार आहोत। त्या चिकनचा मसाला आहे प्रकाश कोल्हापुरी मसाला म्हणून, तर तो आपण आज वापरणार आहोत। त्याची टेस्ट बघूया आज कसं होतं ते। तर मंडळी बघा, काहीतरी आज नवीन बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही। तर आज नवीन मसाला आहे, बाकी कृती सेमच असणार आहे ना आपले? सेमच आपले मसाले हो। बाकी आपण सेम मालवणी पद्धतीनेच बनवणार आहोत, फक्त मसाला वेगळा असणार आहे। तर आता मॅरिनेशन करून घेते ती, तर बघूया काय काय करते ती। हे सुरुवातीला मीठ टाकते थोडं, त्यानंतर ही हळद टाकते, धने पावडर, थोडीशी जिरा पावडर, हा काश्मीरी बेडगी मिरची पावडर आहे, हा कलरसाठी आहे, आणि हा आपला आहे मालवणी मसाला, तो पण लावून ठेवते, आणि अद्रक लसूण पेस्ट आहे। पण मग तो कोल्हापुरी मसाला नंतर टाकणार आहेस का? नंतर टाकणार आहे, शिजते वेळी। अच्छा, आता नाही टाकत आहे। तर मंडळी, त्याची टेस्ट आपल्याला नंतरच कळणार आहे। आता हे सगळं मी मिक्स करून घेणार। आता हे किती वेळ मॅरिनेशन करून ठेवणार आहेस तू? अर्धा तास, जास्त वेळ नाही, अर्धा तास होणार। तर ठीक आहे, आता तू मॅरिनेशन करून घे व्यवस्थित। आपण अर्ध्या तासानंतर कृती बघूया। तर हे चिकन आता मॅरिनेशन झालेलं आहे बघा। तर आता आपण बनवायला घेऊ। हे भांडं ठेवलं आहे, त्यात टाकू आपण तेल। 4-5 चमचे तेल टाकायचं। तेल गरम झालं आहे, आता आपण चिकनला फोडणी देऊ। तर हे फोडणीचं साहित्य, काही खडे मसाले घेतले आहेत बघा। हा एक कांदा, ह्यात लवंग, ह्यात काळी मिरी, दालचिनीचा एक तुकडा आहे छोटासा, जिरे आहे, हे तमालपत्र, सगळे मसाले टाकू होते। त्याचा एक फ्लेवर चांगला चिकनमध्ये उतरतो। हा कांदा टाकू, कांदा थोडासा लाल झाला की आपण मसाला टाकू त्याच्यामध्ये। थोडासा कांदा अजून लाल व्हायला पाहिजे। मसाला आपला हा कोल्हापुरी चिकन रस्सा मसाला आहे, प्रकाश मसाला कंपनीचा। तर आपण ह्या मसाल्याचाच आज बनवणार आहोत। आपला मालवणी मसाला जास्त वापरणार नाही आज, फक्त आपण मॅरिनेट करून ठेवलं त्यालाच थोडासा लावलेला आहे। तर आपण हा मसाला टाकू, सगळा अख्खं पॅकेट टाकू। आता आपण हे चिकन टाकू। चांगलं असं फिरून घ्यायचं, मसाला सगळा चिकनला लागला पाहिजे।
मसाल्याचा वास आला की नाही एकदम घुंगुळीत वास येतोय. छान वास येतोय. त्याच्या गोळीला थोडासा आपलं मालवणी मसाल्याला मॅरिनेट केलं त्यावेळी टाकला होता ना, त्यामुळे छान वास येतो. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकू शिजण्यासाठी. इकडे मी गरम पाणी करून घेतलं. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकू. आधी थोडंसं मगाशी टाकलं होतं आपण, त्या अंदाजानेच टाकायचं. तर 1 चमचा मीठ टाकते. आता चांगलं शिजू द्यायचं. नंतर वाटण लावू आपण त्याला. तर हे आहे ओलं वाटण. तर ह्याच्यामध्ये आहे ओलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. ते भाजून सगळं आम्ही वाटण केलेलं आहे. तर आता ते चिकनला आपण वाटण लावणार आहोत. आता आपण त्याला वाटण लावू. तुम्हाला किती जाड पातळ हवं तेवढं वाटण लावायचं आणि तसं ॲडजस्ट करायचं. रस्सा जास्त हवा असेल तर जास्त घालावायचं वाटण, कमी हवं असेल तर कमी टाकायचं वाटण. आता हे किती मिनिटं शिजत ठेवणार आहेस तू? आता हे 5 मिनिटं वाटण शिजायला, जास्त वेळ नाही लागणार कारण चिकन शिजलेलं आहे. तर चला मंडळी, आपण आता 5 मिनिटानंतर बघूया चिकन तयार झालंय की नाही ते. तर आता आपलं हे चिकन तयार झालं आहे बघा. छान असं मस्त वास येतो आहे. तरी पण बघा छान आली आहे. तर मंडळी बघा, आजचं चिकन आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय, थोडंसं फक्त मसाला वेगळा टाकलेला आहे, बाकी सगळं तेच आहे, वाटण पण तेच आहे. तर बघा हे तयार झाले. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकू.